साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। 5 वर्षापूर्वी संचालक मंडळ आल्यानंतर सुरुवातीला लोकांच्या मनात ही संचालक मंडळ योग्य काम करेल का, असा जिल्हा बँकेचे योग्य काम दिशेने चालेल का, अशी भावना व्यक्त होत होती। मात्र त्यानंतर आजची 5वी सभा आहे। या सभेमधील वातावरण पाहून मनाला समाधान वाटलं। गेल्या 5 वर्षात आम्ही केलेलं काम योग्य असल्याचं सर्वांनी सांगितलंय। त्यामुळे आम्ही या बँकेसाठी काही करू शकलो याचं समाधान असल्याचं जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलंय। सुरुवातीच्या सर्वसाधारण सभेच्या वेळी बँकेच्या सभासदांच्या मनामध्ये एक थोडीशी कुठेतरी साशंकता होती की या संचालक मंडळाचं नेतृत्व करत असताना नेतृत्व करणारी मंडळी किंवा संचालक यांना या सगळ्या बँकेचा कारभार हा एवढ्या उत्कृष्टपणे किंवा योग्य पद्धतीने हाताळता येईल की नाही, या बँकेच्या व्यवसायामध्ये वाढ होईल की नाही, या बँकेची प्रतिष्ठा जी यापूर्वी ज्या स्तराला होती त्याच्यापेक्षा वरच्या स्तराला जाईल की नाही, याच्याबद्दल अनेक शंका त्या काळामध्ये होत्या। परंतु त्याच्यानंतर आतापर्यंत जवळपास 4 सभा त्याच्यानंतर झाल्या आणि आजची ही 5वी सभा जी होती या सगळ्यामध्ये आज आपण जे बघितलं चित्र ते एवढं समाधानकारक होतं की प्रत्येक सभासद जे कोणी बोलण्यासाठी उभे राहत होते ते प्रत्येकजण बँकेच्या कामकाजावर आम्ही घेतलेल्या निर्णयावर समाधान तर व्यक्त करतच होते, परंतु ही सगळी जबाबदारी जी आम्ही घेतलेली खांद्यावर होती ती यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल अभिनंदनसुद्धा करत होते। याचं आज खरं तर हे सगळं चित्र बघून आनंद झाला की आम्ही जे काही कष्ट सर्व मंडळींनी या बँकेच्या वाटचालीसाठी घेतले त्याच्याबद्दल सभासदांनी जे समाधान व्यक्त केले त्याबद्दल आज खूप आनंद झालेला आहे।